जय सूर्यभावानं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती 𝗧𝗵𝗶𝗀 मराठी आणखीन एका नवीन टेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर पाहणं आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण बुलेट वाली या मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर पाहणं आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो। तर पाहणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर पाहणं तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि पाहणं तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असला आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग पाहणं जरासे म्हणून तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला अलाइट मशीन आपण ती बुकमार्क पेज सेटिंग आणि शिकी पिक पेज सेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपला बुकमार्क प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। तर कोणता पण एक इमेज आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे समोरच्या बिटपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे। त्यानंतर कलरमध्ये जायचं आहे, आपल्याला इथे एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे। व्हाईट कलर वरती करायचा आहे, ब्लॅक कलर आपल्याला इथं खाली घेऊन घ्यायचा आहे। अशा पद्धतीने एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे। त्यानंतर समोरच्या बिटपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत आपला आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला शॅडो इमेजवरती टच करायचा आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, त्याचा व्हाईट कलर जो आहे तो आपल्याला पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपण एक लेअरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। लेअरिकल व्हिडिओ ॲड केल्यानंतर आपल्या लेअरिकल व्हिडिओवरती टच करायचा आहे, ब्लेंडिंग किंवा ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लाइटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं समोरच्या बिटपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला लेअरिकल व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या ज्या फोल्डरमध्ये आपले इमेजेस आहेत त्या फोल्डरमध्ये आपल्याला तिथं जायचं आहे आणि तिथून आता आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला सर्व बिटप्रमाणे तिथं ॲड करून घ्यायचे आहे। तर पाहणं मी व्हिडिओ स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर पाहणं आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे। स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं 19.23 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण एक टेक्स्ट PNG दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचा आहे आणि आपल्याला तिथपर्यंत तो वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं शिकी पिक द्यायचे आहे, त्याकरता आपल्याला इथं बॅग घेऊन जायचं आहे। बॅग आल्यानंतर आपला शिकी पिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट आपल्याला करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅग घेऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात खाली यायचं आहे आणि आपण जो लेअरिकल व्हिडिओच्या खाली जो इमेज आपण ॲड केलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करून तो इफेक्ट आपल्याला त्या इमेजला पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅग घेऊन जायचं आहे, परत आपला शिकी पिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅग घेऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर 19.23 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या पहिल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला वेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। तर आपल्याला इथं या एकाच इमेजेसला तो इफेक्ट द्यायचा आहे। त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरच्या 2 इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर एक इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे, परत 2 इमेजेसला तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। परत एक इमेज सोडून द्यायचा आहे, परत 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। असं करत तो आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत आपल्याला पेस्ट करत जायचा आहे।
तर आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून झालेला आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे आता या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता 20.6 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत आता 2 इमेजेस सोडायचे आहेत आणि आपल्या तिसऱ्या आपला इफेक्ट द्यायचा इमेज आहे त्या इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. परत आपल्याला इथं 2 सोडायचा आहे. तिसऱ्या इमेजला तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. तर असं करत आपल्याला तो इफेक्ट लास्टपर्यंत एक इमेज आपण सोडला होता ते एका इमेजेसला आपल्याला पेस्ट करत जायचं आहे. तर हा इफेक्ट आता आपला देऊन झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इथं 3 लेअर आपण वरती दिलेला आहे. ते 3 लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ते परत 3 लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे आणि आपल्या व्हिडिओच्या तिथं लास्टपर्यंत येऊन जायचं आहे आणि आपल्या 3 लेअरवरती परत लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने वाळवून घ्यायचे आहे. वाळवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आता आपला व्हिडिओ इथं आपल्याला गॅलरीला सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी काय असेच नाही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.